सबस्क्राईब करा आशाची रसोई चॅनल आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन ॲक्टिवेट करायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपल्याला झटपट होणारी आणि तितकीच चवीला छान अशी सोयाबीन करी बनवायची, म्हणजे सोयाबीनची रस्सा भाजी। तर त्यासाठी आपण हे 1 वाटी सोयाबीन गरम पाण्यात 10 मिनिटं भिजवून घेतलं आणि स्वच्छ धुवून पाणी सगळं काढून घेतलं पिळून। 1 वाटीवरच घेतलं आहे। 1 कांदा लागणार आहे आपल्याला, 1 टोमॅटो, कोथिंबीर थोडीशी, गरम मसाला पावडर अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा, पाव चमचा जिरं लागणार आहे, मिरची पावडर 2 चमचे आणि पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ लागणार आहे, फोडणीसाठी तेल आणि हे वाटण घेतलं आहे। हे नेहमीचं वाटण आपलं जे मी करून ठेवते फ्रीजमध्ये, ह्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा। आणि हे जर वाटण नसेल आपल्याकडं तर काय करायचं, नुसती आलं लसूण पेस्ट टाकून मिरची पावडर टाकून असं सोयाबीन छान कांदा टोमॅटो टाकून भाजून घ्यायचं व्यवस्थित, मग थोडंसं पाणी टाकायचं तसं पण छान होतं। आणि त्या व्यतिरिक्त पण शेंगदाण्याचा मसाला नसेल तर शेंगदाण्याचं कूट टाकून पण छान करी होते। आता कढई ठेवले तापत, आपण तेल टाकूया। गॅस मी थोडा मोठाच ठेवला आहे। आता जिरं टाकूया अर्धा चमचा, जिरं थोडं तडकलं पाहिजे। आता कांदा टाकून घेऊया, मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार, आपलं वाटण आहे त्याच्यामध्ये पण मीठ आहे, आणि हळद टाकूया पाव चमचा। कांदा चांगला भाजून घेतलाय। आता आपण टोमॅटो टाकायचे, आपल्या आवडीप्रमाणे जसं आपल्याला आवडेल तसं करायचं। शेंगदाण्याचं कूट टाकून किंवा वाटण टाकून किंवा असंच नुसतं केलं आलं लसूण पेस्ट आणि लाल तिखट टाकून तरी पण छानच लागतं। आता ह्याच्यामध्ये आवडत असेल ना तर मग अख्खा मसाला जरी फोडणीला टाकला तरी चालतो, खडा मसाला। आता आपण याच्यामध्ये गरम मसाला पावडर टाकणार आहोत। आता धना पावडर टाकूया 1 चमचा, गरम मसाला पावडर आपण अर्धा चमचा टाकणार आहोत, त्याच्यातली पाव चमचा मी आता टाकते। आणि काश्मीरी मिरची पावडर किंवा कांदा लसूण मसाला असला तर उत्तम, छान 2 चमचे टाकले मी। आपल्याला छान भाजून घ्यायचे, थोडंसं पाणी टाकूया आपण। याच्यामध्येच आपल्याला वाटण टाकायचे 2 चमचे, कांदा खोबरं भाजलेलं असतं, आलं लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण आहे। मसाले छान भाजून घेतले आपण। आता ही सोयाबीन वडी टाकलेली आहे, भिजवून घेतलेली, आपण परतून घ्यायची 2 मिनिटं मोठ्या गॅसवर। छान परतून घेतलंय, गॅस आपण मोठाच ठेवलाय। आता सोयाबीन वडी आपली छान परतली मसाल्यामध्ये। आता आपल्याला पाणी ॲड करायचं, पाणी आपल्या अंदाजानुसार। आपल्याला जर एकदम सुकं खटखटीत पाहिजे डब्यासाठी तर पाणी थोडं कमी टाकायचं, आणि त्याची अशी रस्सा पाहिजे करी पाहिजे आपल्याला तर पाणी थोडं वाढवायचं। आणखी थोडंसं पाणी मी वाढवते आणि एक 6 ते 7 मिनिटं मध्यम आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायचं। आता 6-7 मिनिटं झालेली आहेत, मध्यम आचेवरती आपण सोयाबीन वडी शिजत ठेवली होती, आता तयार झाली, त्याचे काही जास्त वेळ लागत नाही। आता गरम मसाला पावडर पाव चमचा टाकली होती मी, पाव चमचा आता आपण टाकू, म्हणजे एकूण अर्धा चमचा आपण टाकले। आता कोथिंबीर टाकायची आपल्याला, छान मिक्स करून घ्यायचं।
मस्त लागते, पटकन होते. गॅस बंद करून घेते. आता आपली भाजी तयार आहे, करी, सोयाबीन करी. याच्यापेक्षा तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर लवकर गॅस बंद करायचा. काढून घेऊया आपण. आणि एकदम सुकी खटखटीत पाहिजे असेल तर मग थोडा वेळ सुकून द्यायचं. आपली सोयाबीन वडीची भाजी, रस्सा भाजी किंवा सोयाबीन करी तयार आहे खाण्यासाठी. आणि ह्याच्या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून केलेली आहे ती गावच्या पद्धतीने. तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. आणि हा पण नक्की बघा आणि अशीच बनवा. खूप छान लागते. रोटीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. तर नक्की तुम्ही पण बनवा. आणि कशी झाली ती मला नक्की सांगा सोयाबीन करी. आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.